Hello students, I am Professor Rajiv Shirsat and I would like to welcome in our online learning system of Art Science and Commerce College, Indapur. You are most welcome in my lecture. Today we are going to see the story An Astrologer's Day. He sends a possible client and said, "You look so careworn, it will do you good to sit down for a while and chat with me." The other grumbled. Some replied vaguely. The astrologer pressed his invitation, whereupon the other thrust his palm under his nose, saying, "You call yourself an astrologer?" The astrologer felt challenged and said, tilting the other's palm towards the green shaft of light, "Yours is a nature." "Oh, stop that," the other said. "Tell me something worthwhile." Our friend felt piqued. "I charge only 3 pies per question, and what you get out to be good enough for your money." Now, when he found a man in front of him at the late evening, what happened in the late evening? He says that the client, means the customer who came to meet him, he was in trouble. जेव्हा तो सगळं साहित्य गुंडाळून निघायच्या बेतात होता तेव्हा त्याच्यासमोर एक क्लायंट येऊन उभा राहिलेला होता आणि क्लायंटकडे बघूनच त्याला असं कळलं की तो खूप चिंतेत दिसताय. आणि त्यावेळेस तो अदर मॅन म्हटलेले म्हणजे तो क्लायंट कस्टमर तो तिथं थोडा वेळ बसला. तो नंतर त्या ॲस्ट्रोलॉजरशी बोलला आणि तो काय म्हणला की तुमचे भले होईल. दुसऱ्या व्यक्तीने स्पष्ट उत्तर दिले. ज्योतिषाने त्याचे आमंत्रण स्वीकारले. म्हणजे त्या व्यक्तीने त्याला चॅलेंज केलं की यू आर ॲस्ट्रोलॉजर, तू ॲस्ट्रोलॉजर आहेस, असं चॅलेंज केलं. आणि असं केल्याबरोबर ॲस्ट्रोलॉजरनी थोडं आव्हानात्मक वाटलं आणि कुठलाही विचार न करता तो जो ज्योतिषी होता तर तो त्याचा तळहात घेऊन हिरव्या प्रकाश होतात हळूच त्याने त्याचा तळहात बघितला आणि म्हटला की तुमचा जो स्वभाव आहे म्हणजेच युअर्स इज नेचर असं म्हटलं. असं म्हणता क्षणी तो लगेच म्हटला, "ए गब्बस, थांब, टेल मी समथिंग वर्थवाईल." तो व्यक्ती म्हणाला, "मला काहीतरी महत्वाचं सांग, हे तर नेहमीच आहे." आणि त्यावेळेस तो म्हटला की आवर फ्रेंड फेल्ट पिक्ड. माझ्या मित्राला राग आला आहे. आणि त्यावेळेस ॲस्ट्रोलॉजरने त्याला सांगितलं, "ठीक आहे, मी तुम्हाला काही महत्वाचे सांगतो, पण मी प्रत्येक प्रश्नाचे 3 पैसे घेतो आणि तुम्हाला जे काय मिळेल ते तुमच्या पैशाच्या मोबदल्यात पुरेस असेल." असं ॲस्ट्रोलॉजरने त्या अदर मॅनला सांगितलं. तो अदर मॅन कोण होता अजूनही या ठिकाणी R.K. नारायण यांनी क्लिअर नाही केलं की तो नेमका व्यक्ती कोण होता. आता आपल्यासमोर या ओळी दिसत आहेत, त्याचं ट्रान्सलेशनही खाली दिसतंय मराठीमध्ये, परंतु तो व्यक्ती कोण होता हे अजूनही तो उल्लेख केलेला नाही, पण तो ॲस्ट्रोलॉजरला भेटलाय. ॲट दिस द अदर withdrew his arm, took out an anna and flung it out to him, saying, "I have some questions to ask. If I prove you are bluffing, you must return that anna to me with interest. If you find my answers satisfactory, will you give me 5 rupees? No. Or will you give me 8 annas?" Miss, what is happening here? Do you understand? Actually, what is going here? They are dealing about the questions and answers. मीन्स तो जो आदर माणूस होता म्हणजे दुसरा जो व्यक्ती त्याला एवढ्या उशिरा भेटायला आलेला होता तो काय म्हणतो की त्याने त्याचा त्या ॲस्ट्रोलॉजरचा हात ओढून घेतला आणि हात ओढून घेतल्यानंतर त्याने एक आणा बाहेर काढला आणि त्याच्यासमोर फेकला आणि तो म्हटला, "मला काही तुला प्रश्न विचारायचे आहेत आणि मी जर हे सिद्ध केलं की तू मला फसवत आहे तर तुला व्याजासहित या आण्याचे मला परत वापस द्यावे लागतील." आणि मला तेव्हा ॲस्ट्रोलॉजरने पुन्हा त्याला म्हटलं की तुम्हाला जर माझी उत्तरं जर समाधानकारक वाटली तर तुम्ही मला 5 आणे देणार का किंवा 5 रुपये देणार का?
किंवा तुम्ही मला 8 आणे देणार का, असं तो ॲस्ट्रोलॉजर त्या व्यक्तीला म्हटला. तर पुढे काय झालं हे पाहूया. ऑल राईट, प्रोव्हाइडेड यू गिव्ह मी ट्वाइस ॲज मच. इफ यू आर रॉंग, सेड द स्ट्रेंजर. This pact was accepted after a little further argument. The astrologer sent up a prayer to heaven as the other lit a chariot. The astrologer caught a glimpse of his face by the matchlight. There was pause as cars hooted on the road. Jutka drivers swore at their horses, and the babbles of the crowd agitated the semi-darkness of the park. Look at what happened actually. All right म्हणजे 8 आणे देण्याचं कबूल केलं. कुणी? त्या स्ट्रेंजर्सने. स्ट्रेंजर म्हणजे कोण? तो अनोळखी माणूस जो त्याला भेटायला आलेला होता. आणि हेही ठरलं की जर उत्तर चुकीचं निघालं तर तू याच्यात डबल द्यायचं, म्हणजे ॲस्ट्रोलॉजरने त्याला डबल द्यायचं. आणि जर त्याचं समाधानकारक उत्तर आलं तर त्याला 8 आणे देणार असं ठरलं, किंवा 5 रुपये देणार असंही ठरलं. आणि मग त्यावेळेस लगेच ही सगळी आर्ग्युमेंट एका मिनिटामध्ये एका छोट्याशा वेळेनंतर पूर्ण झाली. आणि ॲस्ट्रोलॉजरने देवाकडे याचना केली, परमेश्वराकडे प्रार्थना केली. आणि तेवढ्यात तो समोर बसलेल्या व्यक्तीने, इथं आपण पेंटिंगमध्ये पाहतोय, त्याने त्याची चिरूट म्हणजे सिगरेट, ती सिगरेट पेटवली. आणि सगळीकडे अंधार होता. त्या सिगरेटच्या उजेडामुळे त्याचा थोडासा चेहरा त्या ॲस्ट्रोलॉजरला दिसला. चेहरा दिसल्याबरोबर ॲस्ट्रोलॉजरच्या मनामध्ये एक भीती आली. त्याचा जो चेहऱ्याचं ग्लिम्स म्हणजे एक छटा त्याच्या चेहऱ्याची दिसली. आणि जसं की ह्याची धडधड वाढली, जसं की या ठिकाणी उल्लेख केलेला की कार्स हुटेड ऑन द रोड और जुटका ड्रायव्हर्स सोअर ॲट देअर हॉर्सेस, और असं इथं म्हटलेलं की द बॅबल्स ऑफ द क्राऊड एजिटेटेड द सेमी डार्कनेस ऑफ द पार्क. म्हणजे खूप अंधार झालेला या पद्धतीनं त्याने थोडा त्याच्या चेहऱ्यावरती वेगळे भाव दिसायला लागले ॲस्ट्रोलॉजरच्या. द अदर सॅट डाऊन sucking the cheroot, puffing out, sat there ruthlessly. The astrologer felt very uncomfortable. Here, take your Anna bags. I am not used to such challenge. It's late for me today. He made preparations to bundle up. The other held his wrist and said, "You can't get out of it now. You dragged me in while I was passing." The astrologer shivered in his grip, and his voice shook and came faint. "Leave me today, I will speak to you tomorrow." The other thrust his palm in his face and said, "Challenge is challenge. Go on." The astrologer proceeded with the thought drawing, there is a woman. Again he started. What exactly happened that why he didn't want to talk with that stranger after looking his glimpse of face? What happened actually? We'll see in the next lines. But here he is. Other is sat down. तो दुसरा व्यक्ती सिगरेट ओढत समोर बसलेला होता अगदी निर्दयीपणे. आणि शेवटी त्या ज्योतिषाला सुद्धा थोडंसं अस्वस्थ वाटू लागलेलं होतं त्याचा चेहरा बघितल्यानंतर. आणि तो लगेच म्हणाला, "हा तुमचा आणा वापस घ्या, परत घ्या. मी कुठलेही आव्हान स्वीकारत नाही, मला उशीर झालेला आहे." असं म्हणत त्याने त्याचं साहित्य आवरायला सुरुवात केली. तेवढ्यात त्या माणसाने त्याचं मनगट पकडलं आणि म्हणाला, "तुम्ही आता इथून जाऊ शकत नाही, कारण मी जात असताना तुम्हीच मला इथं बोलवलं." तसं म्हणतात ज्योतिषाचा हात असा थरथरू लागला आणि त्याचा आवाज घहिवरला, थोडा हळू झाला. आणि तो म्हटला, "मला सोडा, जाऊ द्या. मी उद्या तुम्हाला सांगतो, उद्या तुमच्यासाठी बोलतो." तेव्हा दुसऱ्या व्यक्तीने म्हणजे त्या स्ट्रेंजरने त्याच्या समोर त्याचा तळहात ठेवला आणि म्हटलं, "मला तू एकदा चॅलेंज स्वीकारलं, आता चॅलेंज म्हणजे आव्हान हे आव्हान असतं, ते परत माघारी घ्यायचं नसतं." असं म्हणताच त्या भविष्यकाराचा थोडी थरथर वाढली अंगाची, घसा कोरडा पडला आणि त्या कोरड्या पडलेल्या घशानेच तो बोलायला लागला. काय म्हटला? "देअर इज वुमेन
तुझ्या आयुष्यात तिथे एक स्त्री आहे तुझ्या आयुष्यामध्ये, असं तो म्हटला. तर कोणती पाहूया पुढे. स्टॉप, सेड द अदर. आय डोंट वॉन्ट ऑल दॅट. शॅल आय सक्सीड इन माय प्रेझेंट सर्च ऑर नॉट? Answer this and go on. Otherwise, I will not let you go till you disgorge all your kinds. The astrologer muttered a few incantations and replied, all right, all right. I will speak, but will you give me a rupee if what I say is convincing? Otherwise, I will not open my mouth, and you may do what you like. After a good deal of haggling, the other agreed. The astrologer said, you were left for dead. Am I right? Exactly what happened. Again, पुन्हा एकदा ॲस्ट्रॉलॉजरने पुन्हा चॅलेंज सुरू केलं, त्याची बडबड सुरू केली. ज्यावेळेस तो म्हणाला देर इज अ वुमॅन, त्यावेळेस त्या माणसाला राग आला त्या व्यक्तीला आणि तो म्हटला स्टॉप दिस नॉनसेन्स, बंद कर हे, आणि मला हे सगळं ऐकायचं नाही आहे. तर मला काय हवं आहे की शॅल आय सक्सीड इन माय प्रेझेंट सर्च. तो म्हटला की मी ज्या गोष्टीच्या सध्या शोधात आहे ती मला मिळेल का, त्यात मी यशस्वी होणार का, असं त्याने उत्तर मागितलं. हे उत्तर त्याने मागितलं आणि तो म्हटला की जर याचं उत्तर तुम्हाला समाधानकारक दिलं नाही तर मी तुला जाऊ देणार नाही आणि तुझ्याकडे जेवढ्या काही कॉईन्स आहेत त्या सगळ्या तुला माझ्यासमोर फेकाव्या लागतील. आणि त्या ॲस्ट्रॉलॉजरने एक ज्योतिषाने लगेच काही मंत्रांचं उच्चाटन केलं. मटर्ड, तो इथं उल्लेख केलेला, द ॲस्ट्रॉलॉजर मटर्ड अ फ्यू इनकॅन्टेशन्स अँड रिप्लाय, म्हणजे त्याचे मंत्र काही उच्चारल्याने म्हणाला की ऑल राईट आय विल स्पीक, बट त्यानंतर तो म्हणाला मी तुला समाधानकारक उत्तर देतो पण तू मला 1 रुपया देणार का. हे पुन्हा एकदा त्याने सुरू केलं आणि खूप वेळा कन्व्हिन्सिंग नंतर शेवटी तो म्हटला तरच मला तू 1 रुपया देत असेल तरच मी माझं तोंड उघडणार, नाहीतर नाही आहे. आणि मग खूप मोठे हँगलिंग, खूप मोठ्या थोडंसं काय म्हणतात त्याला की त्यांच्यामध्ये चॅलेंजिंग किंवा सौदेबाजी झाल्यानंतर शेवटी त्यांच्यात ठरलं की 1 रुपया द्यायचं. आणि लगेच ॲस्ट्रॉलॉजर म्हणणारा यू वर लेफ्ट फॉर डेड, एम आय राईट, की तुला कोणीतरी एक जण मरणाच्या दारामध्ये टाकून निघून गेलेलं होतं, हे खरं आहे का, हे ॲस्ट्रॉलॉजरने विचारलं. तर कोण होतं ते पुढे पाहूया. असं म्हणताच लेट्स सी व्हॉट हॅपन. टेल मी मोर. A knife has passed through you once, said the astrologer. Good fellow, he bared his chest to show the scar. What else? And then you were pushed into a well nearby in the field. You were left for dead. हे ॲस्ट्रॉलॉजरने सांगितलं. इथं आपण पिक्चर बघतोय. या पिक्चरमध्ये आपल्याला दिसतंय की 2 व्यक्तींची फायटिंग चालू आहे. एक जण नाईफ घेऊन दुसऱ्यावरती प्रहार करत आहे. म्हणजे यातूनच आपल्याला दिसतं की या लाईनमध्ये काय उल्लेख केलेला आहे. सो म्हणजेच असं काय की टेल मी मोर. ज्यावेळेस त्याने सांगितलं यू आर लेफ्ट फॉर डेड, की तुला मरणाच्या दारात कोणतरी टाकून गेलेलं होतं, की लगेच त्या स्ट्रेंजरच्या मनात आणखीन वाटलं बरोबर आहे, सांग पुढं सांग असं तो स्ट्रेंजर म्हणायला लागला. आणि लगेच ॲस्ट्रॉलॉजरने सांगायला सुरुवात केली की एकदा तुझ्यावरती एका तलवारी चाकूने वार केलेला होता, खरं आहे का, हे ॲस्ट्रॉलॉजरने विचारलं. आणि तो म्हटला गोड माणसा खरंय. त्याने लगेच त्याची चेस्ट दाखवली, त्याची छाती दाखवली, छातीवरती वार होते चाकूचे. आणि पुढं तो सांगितला, पुढं ॲस्ट्रॉलॉजर त्याला म्हणाला की तुला नंतर शेताजवळ असलेल्या एका वेल म्हणजे विहीर, त्या विहिरीमध्ये टाकले होत गेलेलं होतं तुला, आणि तिथेच तो मरणाच्या दारात सोडून तो व्यक्ती तिथून निघून गेलेला होता. सो कोण होता हे पुढं पाहूया. आय शुड हॅव बीन डेड इफ सम passerby had not chanced to peep into the well, exclaimed the other, overwhelmed by enthusiasm. When shall I get at him? He asked, clenching his fist. In the next world, answered the astrologer. He died 4 months ago in far-off town. You will never see any more of him. The other groaned on hearing it. The astrologer proceeded, Guru Nayak,
You know my name, the other said, taken aback. Now climax is happening here. Why? Look at, लगेच त्या स्ट्रेंजरने सांगायला सुरुवात केली की मी मेलो असतो जर एका पासरबाय म्हणजे तिथून जाणं येणाऱ्या करणाऱ्या एका व्यक्तीने जर त्या विहिरीमध्ये डोंकून बघितलं नसतं आणि मला बाहेर काढलं नसतं तर मी आज मेलो असतो असं तो म्हणाला. आणि तेव्हा त्याला कळलं, त्याचा थोडासा उत्साह वाढला त्या स्ट्रेंजरचा आणि त्या भविष्यकाराला आणखीन उत्तर मागतो. त्यावेळेस तो भविष्यकाराला म्हणतो की मला तो व्यक्ती मिळेल का ज्याने माझ्यावरती चाकूने वार केलेला होता. त्यावेळेस ॲस्ट्रोलॉजर काय म्हणतो की ही डायड 4 months ॲगो इन फार ऑफ टाउन. तो 4 महिन्यापूर्वीच तो मेलेला आहे एका शहरामध्ये. असं म्हणता क्षणी यू विल नेवर सी एनी मोर ऑफ हिम. तू त्याला आता भेटू शकणार नाही आहे. आणि एक्झॅक्टली द अदर ग्रोन ऑन हिअरिंग इट. लगेच ग्रोन म्हणजे रागाला जाणे. ह्याच्यावेळेस त्याने ऐकलं त्यावेळेस त्याचा अगदी रागाचा चेफाट झाला. आणि द ॲस्ट्रोलॉजर प्रोसिडेड. लगेच ॲस्ट्रोलॉजरने सांगितलं गुरुनायक. त्या स्ट्रेंजरला म्हटला तुझं नाव गुरुनायक आहे ना. आणि त्यावेळेस स्ट्रेंजर म्हटला तुला माझं नाव कसं काय माहिती. असं म्हणता क्षणी आता इथं काहीतरी थोडंफार आपल्याला वाटतं की ॲस्ट्रोलॉजरने ही सगळी माहिती सांगितली म्हणजे खरंच खरी होती का काय. आता कसं होतं हे आपल्याला पुढे दिसेल. सो वी विल फाइंड नेक्स्ट हिअर. सो ज्योतिषाने ही सांगितलं की तो फार ऑफ म्हणजे एका टाउनमध्ये तो मेलेला आहे. तर पिक्चरमधून आपल्याला दिसतं की तो एका ट्रक खाली मेलेला असतो तो व्यक्ती. असं ज्योतिषाने त्याला सांगितलेलं असतं. म्हणून या ठिकाणी पिक्चर आहे. सो लेट्स कंटिन्यू. As I know all other things, Guru Nayak, listen carefully to what I have to say. Your village is 2 days' journey due north of this town. Take the next train and be gone. I see once again great dangers to your life if you go from home. He took out a pinch of sacred ash and held it to him. Rub it on your forehead and go home. Never travel southward again and you will live to be 100. लगेच ॲस्ट्रोलॉजरने त्याला ॲडवाईस दिली. ॲस्ट्रोलॉजरने त्याला सांगितलं की ॲज आय नो द अदर्स इन गुरुनायक की मला तुझ्याविषयी सर्व गोष्टींचं माहिती आहे गुरुनायक आणि मला काय सांगायचं आहे ते तू काळजीपूर्वक ऐक. या शहरापासून उत्तरेकडे तुझ्या गावाचा प्रवास आहे. तो प्रवास 2 दिवसाचा आहे आणि मला इथं दिसतंय की तू उत्तरेकडे तसाच तो तुझ्या गावी ट्रेन पकडून निघून जा. परत दक्षिणेकडे येण्याचा प्रयत्न करू नको कारण मला तुझ्या आयुष्यामध्ये काहीतरी धोका जाणवत आहे. तू कदाचित मारला जाशील. परत इकडे येऊ नको असं त्या गुरुनायकला त्या ॲस्ट्रोलॉजरने सांगितलं आणि त्याला पुढे जायला सांगितलं. आणि जायला सांगितल्यानंतर पुढं काय झालं ते पाहूया.